अस्सलाम वालेकुम. मी तुमचा दोस्त सादिक परदेशी आणि आपण आपला कोकणी बाई प्रँक ह्या चॅनलशी आलेले आहो. आपण काही जरा एक 4 दोस्त दिसतात आहेत म्हणा, तर त्यांना आपण हटकूया कैसा काय तो. हॅलो, अस्सलाम वालेकुम. आम्ही कोकणी बाई यूट्यूब चॅनलशी आले आहो. तर आम्ही आता नवीन प्रँक चालू केले आहो. तर आम्ही तुम्हाला चौघांना एक एक सवाल हटकू, ज्याचा पण जवाब आम्हाला बेस वाटेल त्याला आम्ही बक्षीस म्हणून 10,000 रुपये देणार आहोत. आम्ही बारी बारीने सगळ्यांना एक एक सवाल हटकू, ज्याचा जवाब आम्हाला बेस वाटेल त्याला हा बक्षीस दिला जाईल. तुम्ही तयार आहो? आपण आता ह्या पहिल्या भाईंजवळ आले आहो. बघू यांचा काही जवाब असणार आहे. काय नाव काय तुमचा? सुभान. सुभान नाव आहे. माशाअल्लाह, सुभान अल्लाह, सुभान नाव यांचा. तर आपण ह्याला पहिला सवाल हटकूया. सुभान भाई, मला सांगा, जर तुमच्यावर 100 कोंबड्या आहेत तर तुम्ही त्यांना काय खायला घालाल? चावल घालीन मी तर. चावल घालतील भाई. हे भाई कोंबड्या, त्यांच्यावर 100 कोंबड्या असल्या ते भाई त्यांना चावल खायला घालतील. ठीक आहे. आता आपण ह्या दुसऱ्या भाईंजवळ आले आहो. तर त्या काय भाई नाव काय तुमचा? इंजमाम. इंजमाम भाई नाव आहे यांचा. माशाअल्लाह. इंजमाम भाई, तुमच्यासाठी पण तोच सवाल आहे. तर जर तुमच्यावर 100 कोंबड्या असतील तर तुम्ही त्यांना काय खायला घालाल? मी बासमती चावल खाय घालीन. बासमती चावल. बघा काय जबरदस्त जॉब दिलेले हे लोकांना खायला मिळे नाही, आणि हे कोंबड्यांना खायला घालतील. मोब बेहतरीन काम, मोब बेहतरीन. आता आपण आले आपल्या तिसऱ्या भाईंजवळ. भाई काय नाव आहे तुमचा? अरबाज. अरबाज भाई. माशाअल्लाह. अरबाज भाई, तुमच्यासाठी पण तोच सवाल आहे. तर तुमच्यावर जर 100 कोंबड्या असतील तर तुम्ही त्यांना काय खायला घालाल? माझ्याजवळ 100 कोंबड्या असल्या तर मी बदाम पिस्ता खायला घालीन. इन्शाअल्लाह. वा वा वा. बदाम पिस्ता खायला घालाल. त्या कोंबड्या तंदुरुस्त राहतील. पाहिजे ना. कोंबड्या तंदुरुस्त झाल्या पाहिजेत म्हणून ते बदाम पिस्ता खायला घालतील. मोब बेहतरीन जवाब आहे. पण आता तुमच्या सगळ्यांचा जवाब जो आहे तो आता ह्या लास्ट भाई जे आहेत त्यांच्यावरती डिपेंड आहे, कुणाला बक्षीस मिळेल. ठीक आहे. तर भाई तुमचं नाव काय? अय्याज. अयाज भाई. माशाअल्लाह. अयाज भाई. अयाज भाई लास्ट आहेत आणि ह्यांना पण आपण तोच सवाल हटकणार आहोत. तर तुमचे जो 100 कोंबड्या असतील तर तुम्ही त्यांना काय खायला घालाल? बघा, माझं जर 100 कोंबड्या आहेत तर त्यांना का बदाम पिस्ता काय खायला घालणार नाही. त्यांना एक मार्गे 10-20 रुपये हातात देईन. आपलं ती काय पाहिजे ते खातील.